नमस्कार, सुजाताज किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे खव्याचे पेढे। खव्याचे पेढे बनविण्यासाठी आज मी घेतलेला आहे अर्धा किलो खवा, 500 ग्रॅम आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, दूध घेतलेले आहे अर्धी वाटी आणि 2 चम्मच तूप घेतलेले आहे, साजूक तूप आणि 4 विलायची क्रश करून घेतलेली आहे बारीक करून। आता आपण विधी बघूया कशी करायची ती। तूप घ्यायचं आहे, आपण तूप टाकायचं आहे सुरुवातीला। पॅन गरम करून ठेवलेला होता मी, गॅस फास्ट आहे। आता आपण जी विलायची घेतलेली आहे, 4 बारीक बारीक विलायच्या घेतलेल्या आहे मी, त्याला पावडर करून ती टाकायची आहे। तूप आपलं वितळलेलं आहे। आता आपल्याला त्यात दूध टाकायचं आहे आणि आपल्याला लगेचच साखर पण टाकायची आहे आतमध्ये। आता हे आपल्याला वितळवून घ्यायचं सगळं। हे साखर वितळायला लागलेली आहे। आपल्याला लगेच त्यात खवा टाकायचा आहे। गॅस फास्ट आहे। हे सगळं मिश्रण आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे। दूध आणि पूर्ण आटे फटाफट तयार होतो हा आणि सोप्या पद्धतीचा। आपल्याला असं हलवत राहायचं मधून मधून, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते खाली जळणार नाही। म्हणून आपल्याला पुरं आटेपर्यंत आपल्याला असं फिरवत राहायचे। चेक करत राहायचे खाली लागत तर नाही ना। बघा आपलं मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे। आपल्याला आणखी थोडंसं घट्ट करायचं। फक्त एवढंच की आपल्याला खाली लागू द्यायचं नाही, जळू द्यायचं नाही। थोडं तेलकट तेलकट झालंय, तव्यावर चिपकत नाही, म्हणजे आपलं मिश्रण होत आलेलं आहे। असं तव्याला लागलं नाही पाहिजे, चिपकत नाही म्हणजे झालं। आपल्या या मिश्रणाला आपण आणखी 5 मिनिटं करून काढून घेऊया। तर आपण याला काढून घेऊया आणि थंड करून मग त्याचे पेढे बनवू। हे बघा, असं थंड करायला मी आता ठेवत आहे। थोडंसं थंड झालं की आपण याचे पेढे बांधून घेऊया। अशा प्रकारे मी एवढ्या साईजचे गोळे बनवलेले आहे। लिंबापेक्षा थोडंसं छोटा आकार, छोटा लिंबू एक, आणि त्याचे आपण पेढे बघूया। आता बघा हे थंड झाल्यावर असं घट्ट होतं, म्हणजे आपण फटाफट पेढे बनवून घेऊया। असे बनवायचे पेढे गोल गोल, थोडासा तुपाचा हात लावायचा असा, म्हणजे आपले पेढे एकदम छान दिसतात, चमकदार असे घ्यायचे। गोल करून
तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही बनवू शकता। मी अशी गोल आकाराचे बनवलेले आहेत। हे पहा आपली रेसिपी तयार आहे। पेढा कुठेही क्रॅक आलेला नाही, एकदम मऊ असा पेढा झालेला आहे। हे पहा छान एकदम, तुम्ही करून जरूर पहा। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन ही दाबा, म्हणजे जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा सर्वात पहिले तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल। धन्यवाद।